अरे किती लाईट बिल आला या महिन्यात? केवढी लाईट वापरते दिवसभर? ते जाऊ द्या, Amazon सेल चालू झालाय. मस्त टॉप आहे, फक्त 1500 रुपये. फक्त 1500? हो. मागच्या महिन्यामध्ये टॉप घेतला ना तुला? त्याला 1 महिना झाला घेऊन. 1 महिनाच झाला, 1 वर्ष नाही झाला अशी बोलतेस ती. काय करतं ते? पैसे कुठे उडवता? बाटलीवर उडवता की काय? अरे तुझ्यावर सगळा पैसा खर्च होतो माझा. तो टॉप पाहिजे म्हणजे पाहिजेच मला. तिकडचा टोप घे आणि बनव काय ते त्याच्यामध्ये. तो टॉप नाही, मला टॉप पाहिजे, घालायचा टॉप. पैसे नाहीत. पैसे कसे वाचत नाही हो तुमचे? एक उपाय आहे माझ्याकडे पैसे वाचवायचा. सांगा काय उपाय? मोबाईल दे. हे घ्या. ते जे 2 ऍप आहेत ना, हा. Amazon आणि फ्लिपकार्ट, डिलीट करून टाक. बरोबर पैसे वाचतील माझे. मला टॉप पाहिजे म्हणजे पाहिजेच. अरे पण ते 1 महिन्यापूर्वी 4 टॉप घेतले ते घाल ना आधी. ते जुने झालेत, मला नवीन पाहिजे. अरे किती जुने झाले? 1 महिना तर झाला. म्हणजे तुमचं असं म्हणणं यार 4 टॉपवरून पूर्ण 2 महिने काढू? अरे मी आता लॉकडाऊन या एका मास्कवर काढला. तुला 2 महिने नाही काढवत.